स्वागत करतो तुमचं टूर नॉलेज या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण ब्लॉग कसा लिहायचा, गुगल ब्लॉगरवर अकाउंट कसं क्रिएट करायचं, ब्लॉग म्हणजे नेमकं काय याबद्दल चर्चा करणार आहोत. तर कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, गुगल ब्लॉगर म्हणजे समजा तुम्हाला काहीतरी लिहायची आवड असेल, तुम्ही कविता करत असाल किंवा स्टोरीज लिहित असाल किंवा दैनंदिन तुम्ही तुमच्या जीवनातील प्रसंग तुम्ही लिहित असाल, म्हणजे आपण रोजनिशी लिहितो ना त्याप्रमाणे. आणि काय करतो, समजा एखादी डायरी असते आपली, त्यामध्ये लिहितो आणि आपण काय करतो, कुठेतरी कोपऱ्यात नेऊन ठेवतो किंवा कुठेतरी पानांवर लिहितो आणि कुठेतरी ठेवून देतो. पण जर तुम्ही ते गुगल ब्लॉगरमध्ये अकाउंट ओपन करून पोस्ट करत गेलात तर तुमच्या जे स्टोरीज आहेत, तुमची जी कथा आहे, कविता आहे, ती जगभर प्रसिद्ध होणार. होय मित्रांनो, तुम्ही जे काही ऐकत आहात ते अगदी बरोबर आहे. तुम्ही जे काही लिहाल ते जगभर प्रसिद्ध होणार. समजा एखाद्या माणसाला काहीतरी डाऊट असल्यास तो काय करतो, गुगलमध्ये जातो, सर्च इंजिनमध्ये त्याला काय हवं आहे ते सर्च करतो. ज्यावेळेस ते एकाखाली एक लिंक्स येतात ना, म्हणजे त्या लिंकवर आपण क्लिक केलं तर पेजेस ओपन होतात. ते एक प्रकारचे ब्लॉगच झाले. पण कसं, त्यांना प्रत्येक त्या लिंकला त्यांच्या वेगवेगळ्या वेबसाईट असतात. पण तो भाग वेगळा आहे. जर तुम्ही ब्लॉग लिहित गेला आणि जर तुमचे ब्लॉग कोणी सर्च केले तर ते देखील लिंकच्या स्वरूपात तिथे अवेलेबल होणार, म्हणजे स्क्रीनवर दिसणार. तुम्ही जेव्हा ब्लॉग लिहिता ना, तुम्ही खरं तर गुगलमध्ये एक पेज क्रिएट करत असता. समजतंय? तुम्ही एक त्याचं पेज क्रिएट करत असता. कविता काय, तुम्ही काहीही लिहू शकता. जर समजा तुम्हाला बॉलिवूडमधील किंवा मराठी चित्रपट असतील त्यांची गाणी तुम्हाला लिहायची सवय असेल तर तुम्ही ते ॲज इट इज टाईप करून तिथे लिहू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीचं काहीही ब्लॉग म्हणून लिहू शकता. एवढंच नव्हे, तुम्हाला जर समजा स्वयंपाकात आवड असेल तर तुम्ही स्वयंपाकाच्या रेसिपी लिहू शकता. तुम्हाला स्पोर्ट्सबद्दल लिहिता येत आहे तर स्पोर्ट्सबद्दल लिहा. तुम्हाला समजा चित्रपटांबद्दल रिव्ह्यू करायचा आहे, चित्रपटांबद्दल समीक्षा लिहायची आहे तर चित्रपटांच्या समीक्षा लिहू शकता. अशा प्रकारे कितीतरी टॉपिक्सच्या अंडरखाली तुम्ही ब्लॉग लिहू शकता. मित्रांनो, गुगल ब्लॉगर हे एक असं माध्यम आहे की जिथे आपण आपले विचार स्वतंत्रपणे मांडू शकतो. हे एक झालं गुगल ब्लॉगरचं महत्त्व. तर अजून एक दुसरी गोष्ट काय, जर समजा तुमचा ब्लॉग व्हायरल झाला, म्हणजे तुमचे जे वाचक आहेत त्यांची संख्या जर दिवसेंदिवस वाढत गेली, तर एक वेळ अशी येते, जर समजा महिन्याला तुमचा एक ठराविक प्रेक्षक वर्ग तयार झाला, तुमचा वाचक वर्ग, तर त्याच्यामधून तुम्हाला अर्निंग तयार होते. अर्निंग म्हणजे तुम्ही कमवायला सुरू करता. होय मित्रांनो, मी जे सांगते ते अगदी बरोबर आहे. तुमच्या ब्लॉगच्याद्वारे तुम्ही पैसेही कमवू शकता. ते कसे, तर मी ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगेन. मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगतो. जेव्हा तुम्ही ब्लॉग लिहिता, समजा तुम्ही फोटोग्राफीवर ब्लॉग लिहित असाल, ट्रॅव्हलिंगवर ब्लॉग लिहित असाल किंवा तुमच्या रेसिपीवर ब्लॉग लिहित असाल आणि तुमचा एखादा पर्टिक्युलर प्रेक्षक वर्ग तयार झाला आहे, काय ते डेली येऊन तुमचे ब्लॉग्स वाचतात, तर गुगल काय करतं, आपल्या गुगल ॲडसेन्स कॅम्पेनच्या नावाखाली, म्हणजे गुगल ॲडसेन्सद्वारे तुमच्या वेबसाईटला ॲड्स लावतं. समजा फोटोग्राफीचं ब्लॉग असेल तर फोटोग्राफी संदर्भात जेवढे बी, म्हणजे समजा कॅमेराचे ॲड असतील, लेन्सचे ॲड असतील, हे अशा प्रकारचे ॲड्स लावतं. आणि जेव्हा तुमचा वाचक तुमच्या ब्लॉगवर येईल आणि तो ब्लॉग वाचेल आणि ब्लॉग वाचता वाचता तो जर त्या ॲडला क्लिक केला तर त्याचे पैसे तुम्हाला पडतात. हे खरं तर खूप पुढची स्टेप आहे. त्यासाठी तुम्हाला ब्लॉग लिहायला सुरुवात करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमचा ब्लॉग कंटिन्यू, म्हणजे रोज तुम्हाला काहीतरी काही लिहायला लागेल, तेव्हा जाऊन तुम्ही कुठे त्या लेवलला पोचाल. तूर्त आता आपण पाहूया की गुगल ब्लॉगरवर अकाउंट कसं ओपन करायचं, ते त्याला थीम कशी अप्लाय करायची इत्यादी. चला मग, पहिल्यांदा तुम्ही काय करा, गुगल क्रोम असेल किंवा मोझिला फायरफॉक्स असेल किंवा इंटरनेट एक्सप्लोरर असेल त्यावरती जावा. जेव्हा तुम्ही गुगल क्रोमवर जाल तेव्हा सर्च बारमध्ये असं टाकायचं, गुगल ब्लॉगर. गुगल ब्लॉगरवर गेल्यानंतर तुम्हाला ही फर्स्ट लिंक दिसेल, त्या फर्स्ट लिंकवर क्लिक करायचं. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर क्रिएट युअर ब्लॉग म्हणून असं दिसतं. हे तुम्ही पाहू शकता की हे गुगल ब्लॉगरचं ऑफिशियल पेज आहे. अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दिसेल. जेव्हा तुम्ही त्या लिंकवर जाल त्यावेळेस काय करायचं, क्रिएट युअर ब्लॉगवर क्लिक करायचं. केलात, मग तुम्हाला इथे साइन इन करावं लागेल. म्हणजे तुमच्या गुगल अकाउंटने तुम्हाला इथे साइन इन केल्यानंतर तुमचा जो काही ईमेल आय डी असेल तो इथे साइन इन केल्यानंतर तुम्ही एंटर करा. तर मी इथे सक्सेसफुली साइन इन केलेलं आहे. तुम्ही जेव्हा साइन इन कराल, म्हणजे तुमचं ईमेल टाकून तुम्ही जेव्हा साइन इन कराल तेव्हा तुम्हाला असं दिसेल. अशा प्रकारे गुगल ब्लॉगरचा हा इंटरफेस आहे. यावरती
इथे तुम्ही पाहू शकता कोपऱ्यात क्रिएट ब्लॉगवर क्लिक करायचं आणि तुमच्या ब्लॉगसाठी तुम्हाला काय नेम हवा आहे ते इथे टाईप करायचं. समजा आता मी इथे टाकतो श्री ब्लॉगर. मी असं माझ्या ब्लॉगचं टायटल इथे मी टाईप करतो. टायटल टाईप केल्यानंतर आता मला माझ्या ब्लॉगचा डोमेन, कस्टम डोमेन म्हणजे जो गुगलकडनं प्रोव्हाइड केला जातो तो इथे मला समजा आता माझ्या आवडीचा मला डोमेन इथे मला चूज करायचा आहे. आता मी इथे काय टाईप करणार श्री ब्लॉगर. तुम्ही तुमच्या आवडीने काहीही ठेवू शकता. हां, shriblogger8.blogspot.com हा माझ्या ब्लॉगचा ॲड्रेस असेल. जेव्हा मी ब्लॉग क्रिएट करेन, जेव्हा मी ब्लॉग लिहायला सुरुवात करेन तर या ॲड्रेसनी माझे ब्लॉग्स मी इतरांना शेअर करेल. जेव्हा दुसरा कोणी त्या ॲड्रेसवर जाईल तर त्याला माझे ब्लॉग दिसतील. तुम्हाला मी दाखवतो इथे क्रिएट करून. सेव्ह झालं. इथे पाहू शकता, इथे माझं ब्लॉगचं नाव आलं श्री ब्लॉगर म्हणून. तर इथे पाहू शकता ही अशी एक लिस्ट आहे. पोस्ट म्हणजे तुम्ही जे काही पोस्ट कराल त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल. सध्याला मी एकही पोस्ट केलेलं नाही आहे त्यामुळे इथे दिसत नाही आहे. देर आर नो पोस्ट म्हणत आहे. स्टॅट्समध्ये इथे काय दिसतं, किती लोकांनी तुमच्या पेजला व्हिजिट केलं आहे, किती लोक तुमच्या पेजवर येऊन गेले, किती लोकांनी तुम्हाला फॉलो केलं आहे, कमेंट्स केलेत तुमच्या पेजवर, हे इथे तुम्हाला दिसतं. तुम्ही पाहू शकता त्याचे पूर्ण डिटेल्स इथे तुम्हाला दिसतात. त्यानंतर इथे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट दिसतात म्हणजे कोणी कोणी तुमच्या ब्लॉगला कमेंट केलं आहे हे इथे तुम्ही पाहू शकता. नंतर अर्निंग कधी स्टार्ट होते, जेव्हा तुमचा एक हजारोंमध्ये तुमचा प्रेक्षक वर्ग होईल तयार, वाचक वर्ग तुमचा होईल, तेव्हा हे अर्निंग स्टार्ट होतं. त्यावेळेस तुम्हाला इथे ॲडसेन्सला तुमचं अकाउंट कनेक्ट करावं लागतं. ते कनेक्ट केल्यानंतरची ती पुढची गोष्ट आहे. पेजेस म्हणजे तुमच्या ब्लॉगमध्ये समजा तुम्हाला पेजेस ॲड करायचे आहेत तर इथं हे पेजेसचं आहे ऑप्शन. लेआउट म्हणजे समजा तुमचा ब्लॉग आहे तर ब्लॉगचं डिझाईन कसं असायला पाहिजे. डिझाईन म्हणजे साईडला काय असायला पाहिजे, बॉटमला काय असायला पाहिजे, हेडला काय असायला पाहिजे, तुमचे सबस्क्रायबर दिसायला पाहिजेत का नको, किती पेज आहेत टोटल, पेज बॉडी, हे सगळं लेआउटमध्ये तुम्ही फिक्स करू शकता. आता थीममध्ये तुम्ही तुमच्या आवडीची थीम निवडू शकता. गुगल ब्लॉगरकडने काही थीम्स आहेत जे फार सुंदर आहेत. ते तुम्ही अप्लाय केलं की ते तुमच्या ब्लॉगला ऑटोमॅटिकली अप्लाय होतं. तुम्ही पाहू शकता की इथे वेगवेगळ्या प्रकारचे थीम्स आहेत. कोणत्याही तुमच्या आवडीचं एक थीम घ्यायचं. आता मी ही थीम निवडतो, डार्क थीम माझ्या आवडीची आहे स्पेशली. अप्लाय म्हणायचं. जेव्हा तुम्ही अप्लाय करता इथं आलं बघा, न्यू थीम अप्लाइड सक्सेसफुली. ही थीम ऑटोमॅटिकली तुमच्या ब्लॉगला जाऊन लागू होते. मग आता काय करायचं, आता सध्याला आपण एकही पोस्ट लिहिलेली नाही आहे पण आपला ब्लॉग हा टेम्पररी क्रिएट झालेला आहे. टेम्पररी म्हणण्यापेक्षा परमनंटच क्रिएट झालेला आहे. इथे व्ह्यू ब्लॉग म्हणून ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं. व्ह्यू ब्लॉग ऑप्शनवर गेल्यावर तो तुम्हाला नवीन टॅबवर घेऊन जाईल. इथे तुम्ही पाहू शकता मी मगाशी जो ॲड्रेस तयार केला होता इथं तो दिसतो बघा, वेब ॲड्रेस shriblogger8.blogspot.com. तर अशा प्रकारे हा आपला ब्लॉग क्रिएट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की हा जो आपण नॉर्मली दुसरी वेबसाईट बघतो त्याप्रमाणेच हा याचा ॲपिअरन्स असतं, त्याप्रमाणेच हे दिसतं. तर इथे तुम्ही जे काही पोस्ट करताल, इथे नो पोस्ट म्हणत आहे, तुम्ही जे काही पोस्ट करताल ते पोस्ट इथे पोस्ट होतात. अशा प्रकारे हे अबाउट मी तुमच्याबद्दल हे सगळं पुढचं स्टेप्स आहेत. मी तुम्हाला फक्त आता बेसिक सांगतो आहे ब्लॉग म्हणजे नेमकं काय. तर आता हे समजा हे माझा ॲड्रेस आहे, हे मी कॉपी करतो. समजा पुढे जाऊन तुम्ही ब्लॉग लिहायला सुरुवात कराल तेव्हा जर तुम्हाला तुमचे लिहिलेले ब्लॉग्स तुम्हाला इतरांना शेअर करायचे असतील तर तो जो ॲड्रेस आपण स्टार्टिंगला क्रिएट केला होता तो आपण त्यांना द्यायचा, म्हणजे समोरच्या लोकांना इतरांना शेअर करायचा. तर तो अशा प्रकारे आपण जेव्हा शेअर करू तर ही लिंक क्रिएट होते. या लिंकवर जेव्हा ते जातील तर त्यांना आपला ब्लॉग दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की हा आपला ब्लॉग तयार झालेला आहे. यावरती तुम्ही आता हे न्यू पोस्टमध्ये गेलात समजा तुमच्या पोस्टला. आता मी एक टेम्पररी पोस्ट तयार करतो, हाऊ टू राईट ब्लॉग. आता मी ही एक पोस्ट तयार करतो आहे. इथे खाली तुम्ही फोटो ॲड करू शकता. तुम्ही त्या ब्लॉगबद्दल तुम्हाला काही लिहायचं असेल तर इथे तुम्ही सगळं लिहू शकता. पॅरेग्राफ फॉर्मॅटमध्ये बोल्ड असतं, हे इटॅलिक, हे अंडरलाईन येतं. इथे फोटो व्हिडिओ ॲड करू शकता, इमोजी ॲड करू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही इथे जेव्हा तुमचा कंप्लीट ब्लॉग लिहाल तेव्हा इथे पब्लिश म्हणायचं. जेव्हा तुम्ही पब्लिश कराल इथे कन्फर्म म्हणायचं. कन्फर्म केलात तुमच्या पेजला जायचं. तुम्ही तुमचा जो पेज आहे, ब्लॉगचा पेज आहे, तिथे जायचं, रिफ्रेश मारायचं. तर तुम्ही बघू शकता की इथे माझी पोस्ट क्रिएट झालेली आहे, हाऊ टू राईट ब्लॉग. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपली स्वतःची एक वेबसाईट म्हणायला हरकत नाही, ब्लॉग क्रिएट करू शकतो, द्वारे पैसे कमावू शकतो. फक्त आपल्याला
दर्जेदार क्वालिटी कंटेंट लिहावं लागेल, जेणेकरून तुमचा वाचक वर्ग हा वाढला पाहिजे. तर मित्रांनो, ब्लॉगबद्दल अजून खूप काही आहे सांगण्यासारखं आणि कसं स्टेप बाय स्टेप त्याचे सेटिंग्ज वगैरे पण असतात. त्याबद्दल जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी त्यावर सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ करेन. तर हा होता आपला एक छोटासा बेसिक व्हिडिओ, म्हणजे एक्झॅक्ट ब्लॉग म्हणजे काय असतं. मला आशा आहे की तुम्हाला समजलं असेल. तर प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला थोडी जरी बेसिक आयडिया आली असेल तर मला वाटतं की तुम्ही आजपासून ब्लॉग लिहायला सुरुवात करावी. तर व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.